नमस्ते सर्वांना. इथे आज खास दिवस आहे म्हणून मी छान मस्त साडी नेसलेली आहे. हे बघा, तुम्ही साडी पाहिलीच असेल आधीच्या ब्लॉगमध्ये पण. आणि बांगड्या घातलेत पण अजून टोटली रेडी नाही झाली आहे मी. तर इकडे मी ह्या 2 बांगड्या म्हणजे राहिलेत ते घालून घेते. माझे मंगळसूत्र मस्त आज रेडी व्हायचं आहे. खूप स्पेशल डे आहे आमच्या सगळ्यांसाठी आज. आणि मी इकडे गोल्डन रूममध्ये आलेली आहे आज रेडी व्हायला. खास म्हणजे आज काहीतरी वेगळं वाटलं म्हणून आली. पुढली विचार केला की वर येते रेडी व्हायला. जे केससुद्धा बांधून झाले आणि मी टोटली आता रेडी झालेली आहे. आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप खास आहे कारण की मी एका स्पेशल व्यक्तीला भेटायला चालली आहे एका इव्हेंटसाठी. बट ऑब्वियस आता मला रेडी व्हायचं आहे तर मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या प्रोडक्टनी रेडी होते. तर मी तुम्हाला आता एका प्रोडक्टबद्दल बोलते जे आहे लिपस्टिक, जे आपण नेहमीच वापरतो. नॉर्मल लिक्विड लिपस्टिक लावून तुमचे लिप्स ड्राय आणि डॅमेज होण्याची चिंता वाटते का तुम्हाला? प्लस लिपस्टिक लावण्याआधी तुम्ही सारखं लिप बाम लावता का? तर आता तुम्ही चिंता करू नका कारण तुमच्यासाठी अशी एक लिपस्टिक पाहिजे जी तुमच्या लिप्सची पूर्णपणे काळजी घेईल. तर तुम्ही आता चिंता करू नका कारण न्यूड घेऊन आलेला आहे प्रीमियम लिक्विड मॅट लिपस्टिक जे नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनवलेलं आहे, जसे की जोजोबा ऑइल, आल्मंड ऑइल आणि विटॅमिन ई. इथे बघा माझ्याकडे न्यूडचे 6 लिपस्टिकचे शेड्स अवेलेबल आहेत. टोटल 12 शेड्स आहेत ज्यामधून माझ्याकडे फक्त आता 6 शेड्स आहेत. हे असे लिपस्टिकचे शेड आहेत ना जे तुमच्या लिप्सला नेहमी हायड्रेटिंग ठेवतील, तेही 12 तासपर्यंत तुमच्या लिपवर स्टे करणार आणि तुम्हाला सतत लिप बाम लावायची सुद्धा गरज नाही आहे. आता मी तुम्हाला एक फॅक्ट सांगते. जर आपण रोज लिपस्टिक यूज केलं तर आपले लिप्स डार्कनिंग होतात आणि पिगमेंटेशन होण्याचे चान्सेस होतात. आणि बरंच मॅट लिपस्टिकचे फॉर्म्युला असे आहेत ज्याने आपले लिप्स ड्राय होतात आणि आपलं लिपमधलं मॉइश्चर सुद्धा लॉक करून घेतो. पण न्यूड मॅट लिपस्टिक्समध्ये हायड्रेटिंग प्रॉपर्टीज आहेत विदाउट हार्मफुल केमिकल्स आणि टॉक्सिन. हे प्रिव्हेंट करतात लिप पिगमेंटेशन आणि स्टेनिंग पासून. प्लस हे आपल्या लिपवर 12 तासपर्यंत टिकतं. याचा बेस्ट पार्ट आहे की या मॅट लिपस्टिकला कन्वर्ट करू शकतो ग्लॉस लिक्विडमध्ये कारण हे फ्री ग्लॉस सोबत येतं. सो आता तुम्ही ट्रान्सफर होऊ शकता ऑफिस मॅट लुकपासून ते पॅटी ग्लॉस लुक इन्स्टंटली विथ न्यूड्स प्रीमियम मॅट लिपस्टिक जे फ्री ग्लॉस सोबत मिळतं. हे लिक्विड स्मच प्रूफ, ट्रान्सफर प्रूफ आणि लाईटवेट आहे. मॅट लिपस्टिक दर्जेदार आणि सूक्ष्म कन्सिडर केलं जातं जनरली, जे ग्रेट आहे फॉर्मल लुकसाठी. आणि ग्लॉसी लिपस्टिक जनरली कन्सिडर केलं जातं ड्रॅमॅटिक आणि प्लेफुलसाठी. सो एन्जॉय करा डबल बेनिफिट. तर आता बघा मी तुम्हाला हा मॅटचा लिक्विड लिपस्टिक ओपन करून दाखवते. हे बघा याची पॅकेजिंग अशी आहे. हे बघा इथे ग्लॉससुद्धा आहे आणि इकडे आपलं लिक्विड लिपस्टिकसुद्धा आहे. आणि मी आता यूजसुद्धा करते. हे खूप सुंदर शेड आहे. आणि माझ्या साडीसोबत मॅचिंग आहे एकदम. तर आता इथे बघा मी इथे ग्लॉससुद्धा लावते आहे. किती छान लुक येतोय बघा, एकदम शाईन करते लिप्स. आता मी तुम्हाला लिपस्टिकचे शेड दाखवते. पहिला आहे सिपल कँडी, दुसरा आहे जॉली कोरल, तिसरा आहे ओ माय कोको, चौथा आहे माचो ब्राउनी, पाचवा आहे मोबाईल लेशेस आणि 6वा आहे एस्प्रेसो ट्विस्ट. तर वेट कशाला करताय, ट्राय करा हे न्यूडचे लिपस्टिक्स जे वापरायला खूप सोपं आहे, ट्रॅव्हल फ्रेंडली आहे आणि आपल्या लिप्सवर 12 ताससुद्धा हे टिकतं. तुम्ही याला बाय करू शकता www.everteen-nude.com मधून. आणि हे फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. लिंक सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जाऊन चेक करा. नमस्ते सर्वांना. नमस्ते. हां, तर आपण बघा कसं एकदम रेडी झालेलो, एकदम व्यवस्थित. आणि मम्मीसुद्धा बघा इकडे कशी रेडी झाली आहे. आणि आज मी खास रिक्वेस्ट करेल काजलला कॅमेरा पकडायला कारण मी कसं रेडी झालो ते पण दाखवायला हवं ना. काळू इथे काळो घेतो इकडे. हे बघा कसं वाटतंय. तरी काळोखच येतोय जरा असं. या मी काळाच झालो इकडे राहून. नाही आता दिसते बरोबर. तेव्हा पुन्हा शेड उतरलेली आमची म्हणून मी शेड घातलेली दुसरी ब्लू कलरची. हे सगळं रेडी झालो आहे आणि त्यासोबतच इकडे आपलं सामान आहे. आणि आज मी ड्रोनसुद्धा घेऊन चाललो. जर आपल्याला काय व्ह्यू कॅप्चर आला तर आपण कॅप्चर करूया. इकडे आपली गाडीसुद्धा आलेली आहे. आणि मला एक सांगा की आपण तिघंच आहोत का इकडे? अजून ॲड अजून दोघं आहेत. 3 जण होते, कॅन्सल झाले. अजून दोघं कोण आहेत ते आपल्याला माहिती पडेल. तो पण येतोय. ते बोलतात ते कुठे चालले बघा कसे रेडी झाले. घ्या सामान घ्या. आणि घर लॉक केलं आहे
आणि स्विचेस सर्व बंद केले, गॅस बंद केले, बरोबर. आज आपण चाललोय बाहेर फिरायला हा. गाडी वगैरे बुक करून एवढ्या आणि दिवसानंतर. आम्ही तुम्हाला सर्व आम्ही जिकडे जिकडे फिरणार आहे ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. चला, आमची पण ट्रिप झाली पाहिजे ना. आणि विचारतील गेस्ट आहेत का आज? आज गेस्ट नाही नाही ना. ओके, म्हणून आम्ही आपण बाहेर चाललो. चला. मम्मीने पण एकदम छान साडी नेसली आहे. काय बोलते? हां, ठेवते. ड्रोन पण ठेवू आणि हे सर्व ठेवू. हे सर्व आम्ही गिफ्ट्स घेतलेले आहेत, बरोबर. होय. हां, तर बंद करण्यात AC हे होईल ती. चला बस. त्याच्यातून एक माणूस राहू शकतो. राहू शकतो. हा. चांगलाच माणूस राहील झोपून. हां, चला चला, एक एक जण बसा. आता बसलीस ना पण. हा, आता बसली. चला. तर बघा, मी आपले तुमचं नाव? गावडे ऋषिकेश गावडे. आणि इकडे काजल मम्मी बसले आहे. आणि आपल्या त्याच रोजच्या रस्त्यावर आपण चाललो इकडे. चला, पिकअप कोणाला करतोय आपण काजल आता? ओळखा पाहू रस्त्याने. हां, बरोबर. हा रस्ता बघा तुम्ही आणि ओळखा आपण कोणाला पिकअप करायला चाललोय. आपण आपल्या रेग्युलरच्या रस्त्यावर पोहोचलोय. जरा पुढे घ्या. ओके. आणि आपल्या राईट साईडला नदी आहे. आता दाखवूया कोण आहे. मी उतरतो, तुम्ही थांबा. हा, या इकडे या. गाडी नाही येणार, मोठी आहे ना. हां मम्मी, आता सिटिंग अरेंजमेंट कशी करताय? मी आता बरोबर बसते. एक जण त्या तिकडून जा मागे जा. या या. आता आपण रोज गावी राहतो म्हणून आपल्याला हे एन्व्हायरमेंट वाटत नाही. नाहीतर इकडे मुंबईची माणसं आले की हेच सर्व बघत बसतात इकडे. ते काय नाही काय नाही. बरोबर ना. नाही, अशीच जाणार. अशीच जाणार. पाणी आज आलं नाही तर पाणी परवा तर कायच नव्हतं. नाही पण एवढं कायच नाही पाणी. बांधायला बांधाय ना. हां, म्हणून ते तेवढं थांबतं नदीमध्ये. नाही, जाऊ लगेच. इथून जाऊ पडतं. इथून जाऊ पडतं, त्यालाच भेटेल. नाही, आजी चालवणार आहे आता गाडी. चला आजी, बसा बसा. तुम्ही तिकडून बसा. तुम्ही इकडे दोघं इकडून. थांब मम्मी. ए मम्मी, मागे जाऊ दे. या. तुम्ही जावा आजी, तिकडून बसा. तुम्ही पुढे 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 नाही, मधी. म्हणजे तिकडे त्यांना बसवजा काजल, त्यांना नाही समजणार. जा, मी तू पहिली जावा. हा, इकडून बसवा आणि बंद करा आणि काजल तू तिकडून बस जा. मग सिटिंग अरेंजमेंट बघा कशी झाली आहे. 2+2 आणि +2, बरोबर ना. किती आले काजल? 2+2+2 बंद झालंय. आता बघितला जरा रुंद हवा. इथे एक बसला असता. नाही, तुम्ही जरा जाड व्हा म्हणजे कसं. गाडी आहे मोठी बघा, आहे ना. तुमच्या मध्ये पण एक जण बसू शकतोय आणि तुमच्या पण मध्ये बसू शकतं. फॉरेनची बस. हा रे, फॉरेनची बसली आहे. कुठून आणली हिला? आजीने उचलून आणली घरातून. अरे मी नोटीस नाही केलं, पण गाडी मोठी आहे बघ ना. 1 2 3 4 पाठी 6 पण राहू शकतात जर ऍडजस्ट केलं तर, आहे ना. हो, त्याला आपण सीट बेल्ट लावूया. हा बोला ते. कॅमेरा वगैरे पडणार जरा. सीट बेल्ट लावली आहे. आणि आपण आता हे कुठे बोललो आपण? हे साळवी शॉपला ना. डिस्कशन चालू आहे. आजी बरोबर आहे ना? व्यवस्थित आहे ना? आरामात बसा. टाटा बोलते. सर्वात आधी आपण आपल्या घरापासून जे सर्वात जवळ आहे ना 5 किलोमीटर्स, म्हणजे ते मध्ये बघा इकडे थिबा राजवाडा. आता आपण ते बघणार आहे. आजी, हा थिबा राजाला भेटला होतात की ना पहिला? नाही ना. हा, पण आता तू नाही, तुम्ही कधी बघितलं होतं थिबा पॅलेस? नाही बघितलेला. हा, पण हे बघा हे थिबा. कधी भेट झाली नाही. हा काय, हे बघा शेजारी राहून सुद्धा कधी आलेलं नाही. हो तेच. आता पूर्ण आपण गोल फिरूया बघा.
आता आपण आतमध्ये नाही जाणार आहे, पण आपण बघूया आपण पूर्ण. कलर केला का परत ह्याला? है ना काजल? लास्ट टाइम आपण आलो तेव्हा कलर नव्हता. बघी आली होती शाळेत असं गोल फिरून जाऊ शकतो ना आपण. आतून गाडी जाते नाही, बंद केलंय ना त्यांनी. आजी तुम्हाला बघायचं उतरून जरा वेळ? हा या जरा बघा या. हा आजीला नाही तो. काजल आपण हा याला कलर केलाय ना आता, कारण लास्ट टाइम मी आणि काजल जेव्हा आलो होतो तेव्हा कलर नव्हता इकडे. काय व्यवस्थित काय येते का? कसली पिशवी काजल? माझी पाण्याची बॉटल हा आहे. दे. शुभांगी येतेस नाही तू बस. जाऊया आपण, हा बसून जाऊया. कसं वाटतं आजी इकडे? सुंदर एकदम हवेशीर. हा आपल्याला लोकेशन आपल्या घरापासून हे 5 किलोमीटरवर आहे. आणि सर्वात पहिला पॉईंट जो आपण दाखवतो ना तो थिबा पॅलेस असतो बघा. ठीक आहे, आम्ही आतमधून दाखवत नाही. आतमधून बघायचं असेल तर तुम्हाला यायला लागेल हा इकडे, कधी पण येऊ है ना? आणि आता टायमिंग पण नाही ना, म्हणून आपण जाऊ पण नाही शकत. बबीला माहित आहे ना. हा आणि बघा ग्राउंड किती मोठं आहे बघा. हो आता इकडे कोण नाही तर सर्व पेंटिंग करणारे पण इकडे बसलेले असतात. हो हो हो. लाईव्ह पेंटिंग करतात ते. बंद करतात का? छान आहे ना पण हे. जरा इकडे बघा, इकडे बघा या. ह्याचं टायमिंग बघा, 10 AM to 1 PM, 1:30 PM to 5:30 PM, मंडे क्लोज, सोमवारी बंद. एकदम मस्त आहे काजल. आतमध्ये आता नाही नेत आहे आपण, आता दुसरीकडे जाऊया. पण राजासारखं आहे पूर्ण, महल कसा असतो तसा. आजी आवडलं तुम्हाला? हा आवडला. व्यवस्थित आहे. टाटा बाय. आवडला ठाटा बाय. शुभांगी बाय. हां घेतली. आजीला बसव इकडून, तू तिकडून बस. मी जाता बसते तिथून. ना बघला खाली. तर आपण आता या लोकेशनवर आहे. राजेवडा फिश मार्केट आपण जातो ना, तर ते माझ्या लेफ्ट साईडला आहे बघा. आणि इकडे सर्व हे समुद्र आहे. हे आता पुढे आपला भाटे लागला ना. पहिली नाव होती. आपल्या पाठी गाड्या तर नाहीत ना, होती ना. उतरू शकतो आपण. हे आता नव्हती झाली. जरा लागेल इकडे. हा राईट साईडला मांडवी. राईट साईडला मांडवी आहे ना. मांडवी दिसतो. आणि आता समोर भाट्याला जाईल ना रस्ता. अगं बघूया थोडं. आज सर्व आजीला फिरूया आपण. चल ये काजल. चला या लोकेशन मध्ये इंट्रोडक्शन द्या. कोणत्या लोकेशनवर आलोय? भाटे बीच. आजी पहिल्यांदा आलात? हो. अरे वा, आज आजीला सर्व फिर. पण इथे नाही. आणि गाडीत आपले आत्ते आणि आज मम्मी बसलेले आहेत. हो. एसीची हवा खातात आहेत. आपण नॅचरल हवा खाऊया. परवा सांग. छान आहे ना. आता तरी आपण किती वाजता आहे? दुपारचे किती वाजले? आता 3 वाजले आहेत ना. नंतर अजून सुंदर वाटेल इकडे. सर्व गेम्स आणि खाण्याचे सर्व स्टॉल्स आहेत. आजी जायचं का पाण्यात? नको. पाय उडवायचे नको ना? का वडापाव खायचा आहे? नको. नको आधी नको. चला बस. एक मिनिटात सर्व एक स्पॉट बघितले आपण. 2 झाले. हां 2 झाले ना आता. काय? आता आपण भाटे बीचला आलो आहे. त्याच्या एंडला किंवा सुरुवात पण म्हणू शकता तुम्ही, इकडे आपलं जरी विनायकचं मंदिर आहे. जर तुम्हाला व्हिजिट करायला वाटलं तर आपण गाडी आतमध्ये नेऊ शकतो आणि इकडे तुम्ही पाय पडू शकता. आणि इकडे ते एक छोटासा उंदीर पण आहे ना सुरुवातीला. हां तिकडे. हां दिसला. आणि तिकडे आपलं पाणी येण्याचं पण हे आहे ना, झरी. म्हणजे ते झरी पाणी येतं म्हणून त्याला झरी विनायक नाव पडलंय. है ना. हा झऱ्याचं पाणी आहे. पाणी आहे म्हणून त्याला झरी विनायक आहे. बांधलंय ते आता. त्यातले पाणी पण नेतात ना आपल्या माणसं. प्यायचं पाणी आहे. झऱ्याचं पाणी आहे, स्वच्छ एकदम. आपलं हे वरतून माउंटन्स मधून सर्व येतो ना तो पाणी. बरोबर. तर आपल्या ह्या रस्त्याचं नाव काय? पावस रोड. त्याच्यामध्येच आपल्याला हा मंदिर सुद्धा दिसेल. या मंदिराचं नाव गजानन महाराज. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर आज जाऊया आपण. ओके सर. मठ म्हणजे तुम्हालाही असं कधी इकडे असं देवदर्शन करायचं असेल लिहिलंय बघा, गजानन महाराज शेगाव मंदिर आहे ना. आणि तिथे त्यांचं आतमध्ये फिश सोडलेले.
हे मासे आहेत बघ. पण ते मासे असे जरा आडवे चालतात आहेत ना. पाणी कमी झालंय का? चला त्यानिमित्ताने आपलं देवदर्शन होतं सर्वीकडे. सर्व फिरता येते. हे पण आपण लास्ट टाइम बाहेरूनच बघितलेलं. वा वा इकडे हे सर्व व्ह्यू व्यू एकदम छान आहे. व्हाईट शार्क, ब्लू शार्क. छान ना. म्हणजे हेच छान केलं त्याने की आजूबाजूला असं. इथे भरपूर आहेत माझे. चला त्यानिमित्ताने आमच्यासोबत तुम्हाला सुद्धा सर्व आम्ही दाखवतोय बघा. ट्राय करतो सर्व दाखवायचं. म्हणजे कधी तुम्ही आपल्याकडे रत्नागिरीला होमस्टेला आलात की हे सर्व स्पॉट्स तुम्ही येऊन बघू शकता प्रत्यक्ष. आणि तुम्ही स्वतःहून मला विचाराल की कसं वाटतंय. एकदम छान वाटतंय बघायला. बघा सर्व इकडे मासे बिसे आहेत. आणि एक रिक्वेस्ट आहे की कोणतेही स्थळ काही कोणत्याही गोष्टींनी घाण करू नका किंवा काहीही त्यांना असं खायला बियायला जे नाही पाहिजे ते घालू नका इकडे. पाहिलं ना गं पाणी टाकलंय ना. मग तिकडे सावलीत आलेत. मला जीव नको आहे काय. हे इकडे हां इकडे हे कलर दुसरे येल्लो कलर आहे. इथे यायचं रिझन आपण एक देवस्थान पण आहे आणि ज्यांना ज्यांना गाडी लागत असेल तर थांबायचा रिझन पण आहे. है ना. जरा गाडीचा ब्रेक घेऊ शकता माणसाने. कंटिन्यू गाडीमध्ये कोणाला जमत नाही ना. आवड असेल तर इकडे यायचं मासे बघायला. मासे पण आहेत ना असं बघायला. मासे आहेत म्हणजे खालचे मासे नाहीत. हा वेगळे आहेत बघण्याचे आहेत फक्त. बघा हे एंट्रन्सला असं छान वाटतं ना. पायऱ्या बिऱ्यांवरती असं आपण कार्पेट बिरपेट ठेवला पाहिजे. चला तुम्हाला तर व्ह्यू दाखवूया. आपलं दर्शन देऊया तुम्हाला. छान आहे. पण हे जे आउटर बनवलं आहेत ना ह्यांनी हे ते छान बनवलं आहे ना. छान बनवलंय. मस्त आहे. शेवटी मंदिर ते मंदिर. शांतता एकदम. आत्याला विचारूया कसं वाटलं तुम्हाला इकडे. मस्त छान. छान ना. देवस्थान म्हणजे एकदम छान आहे. हां हे पण काम छान केलंय. हा चिऱ्याचं आहे बाबा. हो कलर बिलर मारून ते एकदम छान केलं त्याला है ना. एक लुक ठेवलं त्याला प्रॉपर है ना. एकदम शांत आहे. गाडी बिडी तुम्हाला गरम वाटलं तर इकडे येऊन AC पेक्षा पण थंड वाटतं इकडे. चांगलं वाटतं इकडे. तर इकडे आता बघा समोर आपल्याला बोर्ड दिसतोय. श्रीमद स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर. ओके. आजी आता कधी आलं होतं लास्ट टाइम. मी इथे पावसला ना. मी सांगते तुला 2 वर्षापूर्वी आलेली. आणि मम्मी आपण आजी ना आलेली. आजी ना आलेली. सुमती आते वगैरे सर्व. मी पहिली इथे वाढदिवस हे होता ना त्यांचा तेव्हा यायची जेवण वगैरे. आता बरेच वर्ष एक भाई हे चप्पल घे नवीन आहेत ते. आरामात काढा. सुमतीन हे घेतलं. काय आहे. हे चप्पल आते मोठ्या आजच घातली. हे वाटतं काय नळ होते पहिले असे सर्व. पण हे पण आयडिया छान आहे ना. पाणी Idea वेस्ट चांगली आहे. पाणी वेस्ट नको व्हायला. बरोबर आहे. हे बरोबर आहे ना. पाणी वयस्कर त्यांचं का डोकं फिरलं. हे आयडिया चांगली आहे ही. पाणी वेस्ट होणार नाही. बरोबर आहे बरोबर आहे. बरं झालं. आता बघा आपलं पावसचं पण दर्शन झालं. कसं वाटलं मी तुला. एकदम छान वाटलं. हां मस्त एकदम आणि गर्दी नाही काय नाही. बरोबर. एकदम मस्त दर्शन झालं. आणि सर्व देवस्थानचे जर ओनर किंवा कोण कार्य काय आणला तर हे बघ, माझ्याकडे त्यांचा फोटो सर्व होता. मी तिथपासून जपमाल घेतलेली आहे. 5 माल घेतली. मला एक ॲडवाईस पीस ऑफ ॲडवाईस सर्व मंदिराच्या ओनरला आणि कार्यकर्त्यांना ही सिस्टम सर्वांनी अप्लाय करा. ठीक आहे. बरोबर. वॉटर पण सेव्ह होईल आणि गर्दी पण होणार नाही. बरोबर आहे ना. बरोबर. हो बचत झाली आहे. आपल्याला माहिती आहे पाणी किती इम्पॉर्टंट आहे. एक थेंब पण महत्वाचा आहे. हां, गाडी बरोबर. वरती झाली. गाडी खाली आणायची आजी इकडे नाही नको ना. लेफ्ट झाली. हा, घे. तुमचा बसता बसले ना सर्व व्यवस्थित. चल आता रस्त्यात कुठे खायचं ठिकाण असेल तर थांबवा. सर्व जेवूया आपण. वेळ झाला बाबा. नाही ना, बीच आता आपण बघा पूर्ण गड किल्ल्याच्या रस्त्यावरती आहे आणि इकडे ब्रिज सुद्धा लागलाय. काकाची छान. सासू वाटतं ना,
कोणता ब्रिज? गावखडीचा ब्रिज आहे. गावखडीचा ब्रिज आपण ह्याला म्हणलं जातं. आपण बघूया आता. चला आता जरा मी आता उतरतो आणि तुम्हाला पूर्ण शूट दाखवतो बघा. बाहेरचे सर्व शॉर्ट्स दाखवतो मी तुम्हाला. इकडून कशेली 5 किलोमीटर आहे का? कशाची पाण्यामध्ये बुडतं मंदिर पूर्ण. पूर्ण मंदिर पाण्यात जातो का ते पाणी वाढल्यावर? कुठलं मंदिर आहे ते? आपली गाडी बघा, आपण पाठी ठेवली गाडी आणि इकडून तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा. हा व्ह्यू छान वाटतो ना. बघा आम्ही आता मधीत थांबलो आहे आणि लिंबू सरबत पियायचं आहे. काय म्हणतात त्याला? कशेडी बांध. कशाची बाण. तर आम्ही लिंबू सरबत पितोय. एक गुड डे बिस्किट पण द्या. काय तुला पाहिजे बिस्किट घातला खायला? हो तुम्ही कोणता बिस्किट खाता? घ्या. कोणता देऊ? नको. कसा लिंबू सरबत इकडे? 20 रुपये. ते पण आता लिंबू वाढलं म्हणून. हो नाहीतर लिंबू महागच आहे आता सध्या. काय बोलते? काय लेस? काजल ते लेस वाढ रे. लेस कोणता फ्लेवर पाहिजे? एक एक लिंबू सरबत आतमध्ये घ्या. तुम्ही सर्वांनी पियायला या. हे घ्या त्यांना द्या. आमची ट्रीट चालू आहे बघा. तुमचं नाव काय? निकिता नाटेकर. निकिता नाटेकर. आणि काय बनवत आहे? हे सोडा, काजल. लिंबू सोडा. आणि आमच्या आजीने काय घेतलं? ऑरेंज. ते गुड्डे पाहिजे तर खा. आम्ही लिंबू ज्यूस घेतलाय. पी पी पी. त्यांचं डोकं जड झालं होतं. म्हटलं घ्या लिंबू सोडा घ्या. चला या. मंदिर प्रवेश कंकार दिसते का? खाली बघा खाली. काय चप्पल काढूया. नाही पुढे पुढे आतमध्ये आहे ना व्यवस्थित आम्ही. हा मस्त छान. काय नाव? कनकादित्य. सावलीत बसा. इथे बसूया ना. छान बनवलं आहे मस्त. आणि अजून एक गोष्ट नोटीस केली का काजल? ते बघ ते वरती ते पाणीचा डब्बा अटॅच्ड आहे बघ त्याला. पाणी काढायचं वाट आहे तिकडे. हां बघ ह्याच्यात टाकायचं विहिरीत जाणार ते आणि वरती खाली करायचं बघ ते पाणी येतं त्याच्याने. हां हे कन्स्ट्रक्शन हे बाहेरचे सर्व कामं आहे ना कोरीव कामं हे सर्व चांगले घे लाकडांचे. हो मस्त काम छान केलेलं आहे. त्या मंदिरा ह्याला कौल चालत नाही. नाही चालेल. हा म्हणून त्याच्यावरती पत्रा घातलेला बा. पितळीचा पत्रा याचा तांब्याचा. हां आता आपण ह्यांना विचार. आता आपण कशेले बीचला जाणार आहे ना? कशाळी बीच. ह्या मंदिराचं नाव? मंदिराच्या इथूनच सरळ जायचं वरती. तोच रस्ता पडतोय ना? चला झालं. आता तुम्हा सर्वांना जरा चप्पल घालतो. आता तुम्हा सर्वांना अजून एक व्ह्यू दाखवतो. काय वेळ? पुढे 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 आहे काय? जरा थांबा तुम्ही पण थांबा जरा. वेळ आहे अजून. घाई करू नका, गडबड करू नका. पण समोरून बघा व्ह्यू तुम्हाला दिसायला सुरुवात होणार आहे आता. कशेडी पॉईंट. कशेली पॉईंट ना? हा कशेडी पॉईंट. वा वा सुंदर. ढग बघ काजल. हा कशेडी. मम्मी आपण पण ना आलो ना इकडे कधी. आणि तुम्ही सर्व आला असेल पण आमच्यासोबत पण फिरा आता. वा वा छान. तुमचं कडा आहे बघण्यासारखं आहे. पण भोलेनाथ सारखा ते उजेड कसं पडलाय ना खाली. फोटोग्राफी सगळं छान आहे. डेली येतो कस्टमर घेऊन. हे बघा इकडे गाडी सर्व पार्क आहे ना. जरा पुढे गाडी गेली की खाली जाईल गेली ना. तशी जाणार नाही. आजी घाबर. मी कशाला घाबरते? ती बघा गाडी पुढे बघा तिकडे. समुद्रात पण ठेवू प्रेमनी भाय मला. क्या बात आहे. आता या आजी. उतरू खाली उतरू या. आता इकडून खाली जायचा रस्ता आहे ना. जायला वाट आहे. आणि केवढं खाली आहे?
वा वा वा, जास्त पुढे नका जाऊ. आजच तिथे पूर्ण खाली जायची वाट आहे तिथे. तो तिथे गोल रोड आहे, ती खाली त्या बीचवरती उतरायला मिळते. जास्त खाली नाही आता, बस बस बस, एवढा खाली नका जाऊ. तरी हे आपल्या रत्नागिरी रेल्वे स्टेशन पासून किती किलोमीटर? तरी बापरे, ते खडकावर पण जात असते. म्हणजे गणपतीपुळे सारखा ना? गणपती आणि जबरदस्त कुठचा एरिया आहे? कशेली, कशेली बीच. इकडे सिनरी बघा किती छान आहे. पण आहे आत्ता जेवायला. मस्त. बसलात काय? कसं वाटलं आजी वरतून? सुंदर एकदम. आणि खाली काय होता का आत्ता तिकडे खाली दोघं काय? एक दुजे केले एक दुसरे व्हिडिओ बघून जरूर येते. छान आहे पण छान. बघून समाधान मिळते. आपण एक स्पॉट फिरून आता आडिवऱ्याच्या महाकाली टेम्पल मध्ये आलोय. आणि तुम्ही आहे ना व्यवस्थित सर्व? 4 जण, 2+2. नाश्ता करायचा आहे काय? हां, नाश्ता करूया आपण काहीतरी, आहे ना? आता बघा थोडंसं आम्ही टी टाइम ब्रेक घेतलेलं इव्हिनिंगचं. किती वाजले आता? 6 वाजले, वाटत नाही. आणि इकडे आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटले. हाय करा. हाय, काय नाव आहे तुमचं? अक्षया तोडणकर, अक्षया योगेश तोडणकर. हां, हे पण आपल्याला इकडेच आता हॉटेल आपले रेस्टॉरंटमध्ये भेटले. मी वेट्यातली. हां, तोडणकर. हां, काय ऑर्डर केलं तुम्ही? आम्ही ऑर्डर केलं कांदा भजी आणि कांदा भजी. चहा. आपलं ऑर्डर आहे इकडे 2 मिसल पाव आणि 1 कटवडा. ओके. पहिलं प्रोडक्ट बघा, लस्सी आलेली आहे. आपली लस्सी झाली. आता लस्सी नंतर आपले हा काय कटवडा आला कटवडा आणि मिसळ. पाव संपलेले आहेत हॉटेलमध्ये, तर ब्रेड बरोबर खावा. जे वेळेवर मिळतं ते खावा, गाव आहे शेवटी. इथे कटवडा, तिथे मिसळ. एन्जॉय करा तुम्ही आधी. घ्या. चला, आलाय तुमचा वडा. नाही ते तुम्हीच खावा. अरे वा, आजी म्हणून वाटाणे जास्त टाकले. काय दिलं? तो कटवडा का कट करून स्वतः खायचा पहिला. आजीला लेट झाला, आजी वैतागली. आता सगळ्यांना आजच करा. कायदा सोडून तुला पाहिजे. विक्टरचं आहे. बस सगळे पाणी. ते आजीचं आहे. बापरे, आपल्या पाण्याची चव चांगली आहे तिकडच्या पेक्षा, आहे ना? बस. इथे बघा आपली अशा प्रकारे ट्रिप झाली. ह्यांनी पण आपल्याला जेवढं आम्हाला माहिती पण नव्हतं तेवढं पण त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला दाखवलं. तुम्हाला थँक्यू. आणि आजी, कशी होती प्रवास, कसा होता? मज्जा आली. मजा आली. चला, तर आमची 2+2+2 गाडी कशी वाटली नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय. आणि आता बघा संध्याकाळची वेळ झाली आहे आणि थोड्या वेळाने आता कालोख पण होणार आहे. आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. बाय. बाय बाय. बाय बाय.